पापलेट आला, पापलेट पापलेट पापलेट. ये उचल उचल उचल, हात मार हात मार. अजून एक रावशी आली, छोटी आहे पण ठीक आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही परत एकदा पापलेट फिशिंगसाठी जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आज पापलेट फिशिंग कशी करतात ती. म्हणजे कशी करतात म्हणजे जाणार तर तुम्हाला दाखवतो कशी असते ती पापलेट फिशिंग. One eternity later. सो गाईज आता जाळा मारायला सुरुवात करतात आहे. तर बघूया. हे बघ, आता पहिला स्टार्टिंग टूट टाकतात आहे. One eternity later. सो गाईज जाळं घ्यायला सुरुवात करतात आहे. तर बघूया आपल्याला आज किती मासे भेटतात. तोरच रे वरी काढू काय? हां हात मारू. पापलेट आला, पापलेट पापलेट पापलेट. ये उचल उचल उचल, हात मार हात मार. कधी आलेला आहे तो. बरीच जाळ्या खेचून बागडे पहिला पापलेट आलेला आहे. बागडे लागले मित्रांनो, छोटे छोटे बागडे लागले बघा. एक पापलेट आला आता, खूप टायमानंतर आता एक पापलेट आलाय. बघूया आता पुढे अजून काय आहे ते. छोटे छोटे बागडे आहेत बघा, बांगडे छोटे छोटे बांगडे. आणि रावस बी आलेला आहे. एक रावस, छोटा रावस. ॲक्च्युली पापलेटशी झाला आहेत, पण थोडासा पाणी चेंज आहे त्यासाठी पापलेट आज नाही. छोटे छोटे बांगडे झाले. तारली, तारली पण येते. ही खायला एवढी टेस्ट असते ना ही तारली. मस्त फ्राय केल्यानंतर मस्त लागते एकदम.
जेली फिश आला बघा. हा एवढा डेंजर असतो ना, हाताला लागला ना तर पूर्ण डाग येतात हातावर, त्याचे फोडे छोटे छोटे बांगडे. एवढा डेंजर जेलीफिश आहे ना, याचे जे हे आहेत ना बघा कसे जवळ असतात ना. स्किनला लागला ना तर खूप एकदम डेंजर व्हायला खाज येते पूर्ण अंगाला. जे हे आहे ना, जे रेषा दिसत आहे ना, ते खूप एकदम डेंजर आहे. पापलेट आला. तारली लागलाय भरपूर, थारले आणि पापलेट लागले. तारली केवढी मोठी तारली आहे. दात्री डोमा. केवढी लागेल तारली. अख्खा जाल भरलाय काहीच पूर्ण तारलीने. One eternity later. सो गाईज आमचा फिशिंग करून झालेला आहे. तर आता आम्ही घरी चालले आहेत. तर तुम्हाला दाखवतो केवढा मावरा भेटला आहे बघा. म्हणजे बागडा आणि तारली आहे आणि तिकडे नालीवरती थोडूस आहे. सो गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच चांगले नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बाय गाईज.